let we see the next point in the commercial applications of biotechnology, that is the animal husbandry. आतापर्यंत आपण कमर्शियल ॲप्लिकेशन ऑफ बायोटेक्नॉलॉजीमध्ये फर्स्ट पॉईंट स्टडी केला होता, तो होता क्रॉप बायोटेक्नॉलॉजी. त्या क्रॉप बायोटेक्नॉलॉजीमध्ये वेगवेगळे सब पॉईंट्स होते. त्यामध्ये हायब्रिड सीड होता, जेनेटिकली मॉडिफाईड क्रॉप प्लांट होते, बायो फर्टिलायझर होते. Okay, the second concept which is included in the commercial application of the biotechnology, that is called as the animal husbandry. So what is the animal husbandry? There is a two method as a artificial insemination. Artificial semen हे female genital tract मध्ये ट्रान्सफर केलं जातं, or there is a transfer of embryo are used in the animal husbandry. म्हणजे बायोटेक्नॉलॉजीच्या यूजने आर्टिफिशियल इन्सिमेशन केलं जातं किंवा डायरेक्टली युटेरसमध्ये, कॅटसच्या युटेरसमध्ये एम्ब्रियो ट्रान्सफर केला जातो. दॅट इज इट्स अ यूज्ड इन द अँड इन केस ऑफ द ॲनिमल हस्बेंडरी. इट हेल्प्स, आणि यामुळे काय होणार आहे, इट इज हेल्प टू इम्प्रूव्ह बोथ द क्वांटिटी अँड द क्वालिटी ऑफ द ॲनिमल प्रोडक्ट. मग ॲनिमल्सपासून जे प्रोडक्ट आपल्याला मिळतात त्या प्रोडक्ट्सची क्वांटिटी आणि क्वालिटी हे दोन्ही वाढणार आहे. फॉर एक्झाम्पल मिल्क, मीट, ऊल. सिमिलरली द ॲनिमल विथ द मोर स्ट्रेंथ हॅज बीन डेव्हलप्ड फॉर द हार्ड वर्क. द नेक्स्ट वन, इट इज द थर्ड commercial application of biotechnology, that is human health. This is a very important application. The diagnosis म्हणजे निदान. Diagnosis and the treatment of the diseases are the two important aspects of the human health management. Biotechnology help to identify the gene role of a gene, if any, in disease of a person. जर एखाद्या व्यक्तीला डिसीज झाला असेल तर त्या बॉडीमध्ये तो जीन आयडेंटिफाय केला जातो की कोणत्या जीनमुळे डिसीज झालेला आहे. डायग्नोसिस ऑफ द डायबिटीज अँड द हार्ट डिसीजेस हॅज बिकम पॉसिबल इवन बिफोर ऑनसेट ऑफ द सिम्पटम्स. म्हणजे ज्यावेळेस डायबिटीजचे किंवा हार्ट डिसीज रिलेटेड प्रिमिटिव्ह सिम्पटम्स लक्षात आले तर ते सिम्पटम्स आयडेंटिफाय केले जातात बायोटेक्नॉलॉजीच्या हेल्पने. द डायग्नोसिस ऑफ द डिसीजेस लाईक द एड्स, डेंग्यू कॅन बी डन विदिन द फ्यू मिनिट्स. म्हणजे बायोटेक्नॉलॉजीच्या यूजने एड्स झालेलं असेल किंवा डेंग्यू झालेलं असेल तर त्यांचे पण निदान काही सेकंदामध्ये, काही मिनिटांमध्ये केलं जातं. हेन्स द ट्रीटमेंट कॅन बी डन ॲट द अर्लिएस्ट. द व्हेरियस मेडिसिन्स are used for the treatment of the disease. For example, the hormone insulin is used in the treatment of the diabetes. ज्या व्यक्तीला डायबिटीज झालेला आहे त्याच्या ट्रीटमेंटसाठी इन्सुलिनचा यूज केला जातो. Earlier the insulin being collected from the pancreas of the horse. पहिले इन्सुलिन हे हॉर्सच्या पेनक्रियासमध्ये कलेक्ट केलं जात होतं. However, nowadays पण आता सध्या बायोटेक्नॉलॉजी वेल डेव्हलप झाल्यामुळे ते इन्सुलिन प्रिपेअर केलं जातं विथ द हेल्प ऑफ द बॅक्टेरिया. बॅक्टेरियाच्या हेल्पने ते इन्सुलिन प्रिपेअर केलं जातंय. फॉर दिस पर्पज द ह्युमन इन्सुलिन जीन हॅज बीन इन्सर्टेड इन द जीनोम ऑफ बॅक्टेरिया. द व्हेरियस वॅक्सिन अँड द अँटीबायोटिक्स आर ऑल्सो प्रोड्युस्ड इन द सेम वे. The first one which is included, that is called as the vaccine and the vaccination. लस आणि लसीकरण. वॅक्सिन इट्स द अँटीजेन. वॅक्सिन काय आहे तर वॅक्सिन हे अँटीजेन आहे. त्या अँटीजेन मध्ये either it is acquired the permanent or the temporary immunity. म्हणजे त्या अँटीजेन मध्ये परमनंट रोगप्रतिकारक शक्ती किंवा टेम्पररी रोगप्रतिकारक शक्ती ही बॉडीमध्ये तयार होऊ शकते वॅक्सिन्सच्या इन्सर्टमुळे. दॅट इज अ वॅक्सिन. वॅक्सिन काय आहे तर एक प्रकारचं अँटीजेन आहे आणि त्यामुळे परमनंट किंवा टेम्पररी इम्युनिटी बॉडीमध्ये डेव्हलप होऊ शकते अगेन्स्ट टू द स्पेसिफिक पॅथोजेन ऑर अगेन्स्ट टू द डिसीज. म्हणजे ज्यावेळेस मूल जन्माला येतं त्यावेळेस त्याला BCGची लस दिली जाते.
म्हणजे ती जी इम्युनिटी आहे ती परमनंट इम्युनिटी आहे. Afterward, traditionally the vaccine were prepared with the help of the pathogen. पण ट्रॅडिशनली वॅक्सिन हे कशापासून तयार केलं जातं तर ते पॅथोजेन पासून तयार केलं जातं. कम्प्लिटली ऑर द पार्शली किल पॅथोजेन वेअर युज्ड ॲज अ वॅक्सिन. मग कम्प्लिटली म्हणजे काय, डेड. ओके. आणि पार्शली म्हणजे वीक. पार्शली कम्प्लिटली डेड किंवा पार्शली वीक प्रकारचे पॅथोजेन्स हे वॅक्सिन तयार करण्यासाठी यूज केले जातात. However, due to this, there is a chance of contracting these diseases in case of some person. Hence, as an alternative, scientists tried to artificially produce the vaccine with the help of the biotechnology. पण सायंटिस्ट हे आर्टिफिशियली वॅक्सिन तयार करण्याचा ट्राय करता आहेत बायोटेक्नॉलॉजीच्या हेल्पने. For this purpose, the scientists produce the antigen in the laboratory with the help of the gene. And that the gene it is isolated from the pathogen. म्हणजे पॅथोजेन मधून जीन आयसोलेट केला जातो आणि लॅबोरेटरी मध्ये अँटीजेन हे प्रोड्यूस्ड केलं जातं आणि ते वॅक्सिन मध्ये यूज केलं जातं. Thus the safer vaccine has been produced. Now the protein which act as a antigen are injected in the pure form instead of injecting the killed or the semi-killed pathogen. This protein keep the person away from the diseases. म्हणजे प्रोटीन हा अँटीजन म्हणून इंजेक्ट केला जातो पण तो प्युअर फॉर्म मध्ये असतो. इन्स्टेड ऑफ इंजेक्टिंग आयदर द किल और द सेमी किल, पण तो किल किंवा सेमी किल फॉर्म मध्ये पॅथोजेन इन्सर्ट केला जात नाही. This protein keep the person away from the diseases, keep the immune system active. त्याची रोगप्रतिकारक शक्ती ऍक्टिव्ह असते. Thus the injecting antigen is the safest way in the vaccination. Vaccines produced with the help of the biotechnology are more thermostable and remain active for the longer duration. For example, the vaccine of the polio and the hepatitis. The next one is a edible vaccine. मग edible vaccine काय आहे? That is the work on the production of the edible vaccine. Edible म्हणजे खाता येणारं is in progress and the presently potato are being produced with the help of the biotechnology. This potato it is called as a transgenic potato. That is this potato will act against the bacteria like the Vibrio cholera, Escherichia coli, that is a E. coli, and the consumption of this raw potato it generate the immunity against the cholera. म्हणजे हा बॅक्टेरिया कंटेनिंग ट्रान्सजेनिक पोटॅटो जर खाल्ला गेला तर त्यामुळे इम्युनिटी इन्क्रीज होणार आहे कॉलराच्या विरुद्ध. दॅट इज इट इज डेव्हलप्स द इम्युनिटी अगेन्स्ट द कॉलरा अँड द डिसीज कॉज ड्यू टू द ई कोला. व्हॉट विल बी हॅपन इफ द पोटॅटो कुक फॉर द कन्झम्पशन. जर पोटॅटो कुक केला तर काय होईल, त्या बॅक्टेरिया काय होणार आहे, डेड होणार आहे. द नेक्स्ट वन इज अ ट्रीटमेंट. द बायोटेक्नॉलॉजी इज युजफुल फॉर द प्रोडक्शन ऑफ द हार्मोन्स लाईक द इन्सुलिन, सोमॅटोट्रोपिन म्हणजे ग्रोथ हार्मोन, अँड द ब्लड क्लॉटिंग फॅक्टर दॅट इज 8 and the 9th number इज अ ब्लड क्लॉटिंग फॅक्टर. म्हणजे हार्मोन्स तयार केले जाऊ शकतात, सोमॅटोट्रोपिन किंवा इन्सुलिन, आणि ब्लड क्लॉटिंग फॅक्टर पण तयार केला जाऊ शकतो बायोटेक्नॉलॉजीच्या हेल्पने. नेक्स्ट वन इज अ इंटरफेरॉन. दॅट इज दिस इज अ ग्रुप ऑफ द स्मॉल साइज प्रोटीन मॉलिक्यूल विच इज युज्ड इन द ट्रीटमेंट ऑफ द व्हायरल डिसीजेस. जर व्हायरल डिसीजेस असेल तर त्याच्या ट्रीटमेंटसाठी इंटरफेरॉन यूज केला जातो. दॅट इज दिस आर प्रोड्युस्ड इन द ब्लड. पण हे इंटरफेरॉन कुठे प्रोड्युस्ड होतं, इट इज प्रोड्युस्ड इन द ब्लड. However, nowadays with the help of biotechnology, transgenic E. coli it is used in the production of the interferon. म्हणजे बायोटेक्नॉलॉजीच्या यूजने ट्रान्सजेनिक ई कोलाई यूज केला गेला इंटरफेरॉन्सच्या प्रोडक्शनसाठी. द नेक्स्ट वन इज द जीन थेरपी. म्हणजे बॉडीमध्ये जीन ट्रान्सफर केला जाणार आहे. द जीन थेरपी इज टू ट्रीट द जेनेटिकल डिसऑर्डर. मग एखाद्या व्यक्तीला जर सोमॅटिक सेल जेनेटिकल डिसऑर्डर असेल तर
त्यामध्ये जीन थेरपी केली जाऊ शकते बाय युझिंग द बायोटेक्नॉलॉजी. फॉर एक्झाम्पल phenylketonuria. It is arises due to the genetical changes in the hepatocyst, that is a liver cell. It has become possible to treat it with the gene therapy. This method it is called as the somatic cell gene therapy. All the cells except the sperm and the ova of the body it is called as the somatic cell. म्हणजे स्पर्म आणि ओवा मध्ये ज्या सेल असतात त्या असतात जर्म सेल आणि त्या व्यतिरिक्त पूर्ण बॉडीमध्ये ज्या सेल्स असतात त्या सेल्सला व्हेजिटेटिव्ह सेल म्हणजेच सोमॅटिक सेल असं म्हटलं जातं. नेक्स्ट वन इज अ क्लोनिंग. व्हॉट्स अ क्लोनिंग? दॅट इज ऑब्टेनिंग द मल्टिपल कॉपीज ऑफ द सेल or the organ, that is or the entire organism. It is called as a cloning. The reproductive cloning. What's a reproductive cloning? A clone can be produced by the fusion of nuclei. म्हणजे क्लोन कार्बन कॉपी तयार केली जाते बाय द फ्युजन ऑफ द न्यूक्लियस ऑफ द सोमॅटिक सेल विथ द एन न्यूक्लिएटेड ओहम. म्हणजे याच्यामध्ये जो ओहम घेतला जातो त्या ओहम मध्ये न्यूक्लियस नाही. Thus there is a no need of the sperm to produce a new organism. Hope so you understood up to this. In the next video we will learn about the therapeutic cloning. Thanks for watching my video. Stay tuned to my channel. Thank you.